नमस्ते सर्वांना. नमस्ते. हां, आणि कोकिलाचा आवाज येतो ना इकडे छान. होय. हां, तर तुम्हाला सांगायचं आता आपली 2 मटन थाली, 2 फिश थाली आणि 2 व्हेज थाली, तर टोटल 6 थाल्या आहेत मम्मी आपल्याकडे. तर व्हेजिटेबल पण आणायचं आहे, फिश पण आणायची आहे आणि मटन पण आणायचं आपल्याला. तर ते आम्ही सर्व आता आणायला जातो आहे. आता वाजले किती बघा, संध्याकाळचे 5:30 वाजले. तर परत आपण आता बघूया जेट्टीवरती आता. आणि आज वार आहे, शुक्रवार आहे आज. व्हिडिओ कधी येतो ते तुम्ही आता बघा बाबा, कधी येतो ते, कारण खूप गडबड होते आमची. व्हिडिओ एडिट करायला पण मला कधी कधी वेळ नाही मिळत. आपले सिल्वर गोल्डन सर्व आहेत आणि आपल्याकडे 2 हेल्परसुद्धा आलेले आहेत आता, बरोबर ना. तर काजल आणि मी जातो आणि पटकन घेऊन येतो. ठीक आहे. किती बोट चालेल ना आज. हा हलवाचा रेट काय, किती किलो हा? 650 किलो आहे ना, अर्धा किलोच्या वरती ना. 700 ग्राम. बघा ही 150 रुपये किलो कोलंबी, ही 250 रुपये कोलंबी. 350 रुपये किलो आहे. काय बोलताय? खास कोणासाठी घेतली? तुझ्या बहिणीसाठी आहे ना. माझी बहीण आणि जिजू येतात. येतात आहेत ना. ते घेऊया का, माकुळ खातील का? नको, चांगले माकुल नको. कसे किलो आहे ते? चला पेस्ट्री पाहिजे, जेवढी व्हरायटी आहे. आता पेस्ट्री नाही, आता आपला गेस्टचा बड्डे आहे ना, तर गेस्टच्या बड्डेला आम्ही हा रसमलाई काय घेतला आहे बघा. आणि गेस्टचं नाव काय, नम्रता. म्हणजे असे आम्ही केक. तुझा बड्डे असेल तर तू कोणता घेतला असं? सगळे. हां सगळे. आम्ही आता घरी पोचलो आणि वाजले बघा किती, 8 वाजले 8. आता इकडे बघा आमचं सर्व प्रिपरेशन रेडी आहे. इथे बघा सुरमईचे पीस बघा केवढे मोठे आहेत आज. हो, मस्त ना. पण जेवढे मोठे पीस घेणार तेवढी आपल्याला सुरमई महाग पडते. आता ही सुरमई 900 रुपये किलो होती, बरोबर. ही अशी मोठी पीसवाली. आणि जर छोटे पीसवाले असते तर 600 700 असे किलो देतात. तर इकडे सुरमई आणि बाकी काय काय किती किती काय काय आणलंय ते आम्ही दाखवू तुम्हाला थोडं थोडं करत आहे ना. तर आज आमच्या भाकऱ्या बघा कुठे बनतात. लाकडाचा पूर्ण आम्ही वापर करून घेतोय. आणि आपल्या भाकऱ्या चुलीवर. रडायला येतंय काय? रडायला येतो नाही, दूध जमतो ना. दूर ना. दूध आज तांदळाच्या भाकऱ्या आहेत ना. होय. ओके. तिकडे बघा बाहेर तांदळाच्या भाकऱ्या बनतात आहेत. आणि आतमध्ये कोणती मच्छी बनते तेही दाखवतो तुम्हाला. मच्छीवाली झाली. काय मच्छीवाली बोंबील आपण फ्राय देणार आहे ना. आणि त्यासोबत हे आता मी माझ्यासाठी आज कांटा आणलेत. आणि इकडे भजी, हे सर्व काय ना काय चालूच आहे. आणि मम्मी हाक पाहते. हा मम्मी काय हा हा आणला म्हणून मी साडी नेसून बसली आहे. हा, आज आपल्या गेस्टचा बर्थडे आहे ना. बर्थडे आहे ना म्हणून. बापरे, डेकोरेशन करायला टाइम कुठे आहे? तेच ना, ते काय अर्धायचे तर थोडं रावायचं. हा. चला आतमध्ये जे रेसिपी बनवतात ते तुम्हाला दाखवतो काय काय बनते. तिकडे बघा हे मटन फ्राय होतं ना इकडे. हा काय माशाचा. इकडे माशाचं कालवण आहे. इकडे बोंबील फ्राय होते, सुरमई फ्राय झाली, बरोबर. तर माझं ताटा वाढायला गेला पाहिजे. हे काय? मटनचा रस्सा. मटनचा रस्सा. ओके. काय नाही केलं, भात नाही केलाय. तो काय ठेवलाय ना. आणि हे काय टाकली? बघा किती गडबड आहे आतमध्ये. तर आपलं काम चालू आहे आणि त्यासोबतच इकडे माझं बुकिंग, लॅपटॉप आणि सर्व काय काम माझं इकडे चालू आहे. तर इकडे बघा आपली व्हेज थाली बनली आहे. त्याच्यात आज भाजी बघा तुम्हाला सांगतो. ही कोणती भाजी, एक एक सांग. फरसबीची भाजी, फ्लावर बटाटा, रस्सावाली भाजी, मेथीची भाजी, डाळ, आपलं आमरस, भात, कोणती तांदळाची भाकरी ना, तांदळाची भाकरी, सॅलड आणि लोणचं. आणि इथे स्पेस आहे त्याच्यात काय, भजी, कांदा भजी. आज जसे मी सांगितलं होतं 2 व्हेज थाली आहे. पहिले 2 व्हेज थाली जाणार, नंतर मग 2 वेगळे आहेत आणि मग परत 2 वेगळे आहेत. ठीक आहे, ह्या 2 भजी झालेत ना. ओके, काय झाली भजी ठेव. अरे बाबा, छान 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 झाली, रेडी. तर इकडे बघा आपली व्हेज थाली रेडी आहे. तुम्हाला तर दाखवली ना.
पहिले 2 व्हेज थाली जातात आहे, त्यानंतर 2 वेगळे जाणार आणि 2 वेगळे जाणार आहे. ठीक आहे. आणि इकडे बघा सर्व किती जण आहेत बघा. मम्मी ती तिकडची लाईट चालू आहे बघ. इथे बघा आपला फिश, इकडे फिश पण वाढली जाते आणि इकडे मटन थाली पण वाढली जाते. ही मटन थाली आहे आणि ही आपली फिश थाली आहे. हे काय पुसायचाच कपडा आहे ना. आता मटनमध्ये ना आम्ही अजून त्याच्यात पीसेस ॲड करतोय बघा मटनचे जरा, म्हणजे ते मटन खायला आले तर मटनच दिलं पाहिजे प्रॉपरली. ते फिश आहे, ते कसे मटन आहेत ना सर्व. ठीक आहे. तर मटन बघ असं पूर्ण भरून आहे, आतमध्ये 4 आहे, टोटल 6 पीस झाले. त्याबरोबर फ्रायचे पण 4-5 पीस. हो काकी क्वांटिटी कशी आहे? छान आहे ना. काकीचं एक्सप्रेशन घेऊया. मला सांगा असं दिलं तर माणूस परत येणार ना खायला? काय टाकत होतं बघा. फ्रायचं खाली दे, मी टाकते. ठीक आहे. एकदम भरून आहे. आपलं फ्राय पण आयटम आहे, सोलकढी आहे. हा ग्लासेस मला वाटतं आतमध्ये आहे त्यांच्या इकडे. आता चमचे घेऊया आपण. चमचे काय आहेत इकडे? 2 आहेत इकडे. आणि इकडे फिश थालीमध्ये बघा कोलंबी पण एकदम मस्त झणझणीत, त्यासोबत सुरमई फ्राय, कोलंबी नाही बोंबील फ्राय आहेत ते. ओके ओके. सॅलेड आणि ते व्यवस्थित. ओके. तर इकडे बघा आपली फिश थाली पण रेडी आहे. त्याच्यामध्ये आज आपण सुरमईची पीस दिली आहे, बोंबील फ्राय दिला आहे, कोलंबीचा दिला, म्हणजे 3 व्हरायटी आपण देतो तसं. भाकरी, रस्सा, भात, सोलकढी, सॅलड आणि बोलता बोलता तोंडाला पाणी सुटतं इकडे. त्याला घेऊन तिकडे बघा फोन आले मला. हॅलो. हा कांदा भजी आहे ना. मच्छी फ्राय आता बघा, मच्छी फ्राय आता सुरमई आहे, बोंबील आहे, सुरमई, बोंबील, कांदा भजी आणि त्यांना काय दिलं. बाकी मटन तर तुमचं काय आहे? चालेल. सुरमई एक तुकडा, बोंबील एक तुकडा देऊ. ओके ओके. हां आहे देतो. हां ओके ओके चालेल देतो. आहे भजी पण आहे आणि हे पण आहे, फ्राय पण. ओके ओके ठीक आहे. आता तुम्हाला सांगतो इकडे काय झालं. जे मटन थाली घेणारे आपले गेस्ट आहेत त्यांना माहिती पडलं की आपली फिश थाली पण बनली आहे. बरोबर. तर फिश थालीमध्ये सुरमई पण त्यांनी मागितली, बोंबील पण एक पीस मागितला. ते काय चार्जेस देणार एक्स्ट्रा, पण ते कसं त्यांना आता व्हरायटी खायला मिळेल एकत्रच. सुरमई पण घेतात 1 पीस, बोंबील पण घेतात आहे आणि मटन पण घेतात आहे. आणि जे आता फिशवाले गेले त्यांना व्हेजवाल्यांना पण 2 सोलकढी एक्स्ट्रा पाहिजे आणि 1 आमरस पाहिजे. ठीक आहे. नाही सोलकढी आणि 1 भजी पाहिजे ना. हे बघा एक्स्ट्रा मध्ये हे दाखवतो बघा. हे बघा हे सोलकढी आणि भजी. ठीक आहे. बघा आपली मटन थाली रेडी आहे. त्याच्यामध्ये वरण भात दिलेला आपण, भाकरी बरोबर खायला आपलं ग्रेव्हीमध्ये दिलेलं मटन, सोलकढी, सॅलड. ठीक आहे. आणि अशी आपली 2 थाली जातात. पण झाकायला टेबलावर एक आहे बघा ताट. टेबलावर एक ताट आहे. हे आपले सिल्वरवाल्यांना चाललंय. ठीक आहे. आणि त्यासोबत ते एक्स्ट्रावाला आता दाखवतो बघा तुम्हाला. काकी तुम्ही धावा. आणि इकडे बघा एक्स्ट्रामध्ये बघा त्यांना पण सुरमई पाहिजे, बोंबील पाहिजे आणि भजी. म्हणजे जे व्हरायटी बनले ना, मी पण असंच केलं तर जे काय व्हरायटी बनली ती एक द्या. आणि आज तुम्हाला जसं सांगितलं होतं की आज आपल्यावरती सिल्वर गेस्ट आहे, त्यांचा बड्डे आहे. पण तुम्ही आता खरं बघताय ना की डेकोरेशन करायला काय टाईमच नाही आपल्याकडे. पण आपण जे पार्टी पॉपर्स आणि सर्व काय आणलं आहे ते सर्व आपण इकडे काढूया आणि जेवढं जमतं आहे ना तेवढं आपण आता वरती नेऊया. जसं हे आपण एक फोडायला नेऊया. त्यासोबतच आपण हे स्पार्कल काय हे आहे ते घेऊया आपण. आणि हॅपी बर्थडे ते लिहिलं आहे ना आपण ते सर्व घेऊया आपण. जरा छान वाटेल, जरा त्यांनाही छान वाटेल की काहीतरी आपण
डेकोरेशन करायला खरंच वेळ नाही मिळाला, नाहीतर एकदम छान प्रकारे डेकोरेट केलं असतं. बाकी काय काय ते आपण नेऊया. चला, आपण सांगितलं होतं ना की आपल्या गॅसचा इकडे बर्थडे आहे, तर इकडे सिल्वर जे आहे सिल्वरमध्ये त्यांनी ते पण इकडे आहेत आणि गोल्डमध्ये ते सुद्धा इकडे आहेत. तर आपण सर्वांनी मिळून ह्यांचा बर्थडे सेलिब्रेट करूया, ठीक आहे. आणि ह्यांच्यासाठी आपण ह्यांच्याच हजबंडने इकडे केक जो मागवला आहे तो बघा, आणि ह्यांचं नाव नम्रता, बरोबर. आणि तुम्हाला ह्यांच्याकडून सरप्राईज होती ना बर्थडेची. हां, पण आम्ही सेलिब्रेट आम्ही सर्व करणार आहे, पार्टी आम्ही करणार आहे. ठीक आहे, करूया. चला, तुम्ही केक कसं कट करायला घेतलात की मग आपण हॅपी बर्थडे करूया. हां, तू न फोडा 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 त्यांच्या अंगावर फोडा ते. चला, कापा तुम्ही कापा. चला, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर. अरे वा, फुटला फुटला. काय ना, आता टेस्ट लागेल त्याची, खावा. थँक्यू. तुम्ही दोघं मुंबईवरून आलात ना? हो, आम्ही राहायला अंधेरीला आहे, अंधेरी रोड. आणि बघा नाईटचा व्ह्यू आहे आणि पूर्ण अंधार आहे बघा. बरोबर, आता सर्व केक आपल्या सर्वांना खाऊन टाकायचा आहे तो. छान. जेवतानाच भेटलोय आपण. एक दिवस आधी भेटले असते ना, मज्जा केली असते एकदम फिरायला गेले. मग दोघांचे पैसे वाचले असते. मग काय एका आता ते पण 4 जण, 2 जण बसले असते 6 सीटर मध्ये. तर इथे बघा या फॅमिलीने मम्मीसाठी गिफ्ट आणलं आहे ना, तर आता काय गिफ्ट आहे त्यानंतर बघूया, पण गिफ्टसाठी थँक्यू. हां, चला मग एक्स्ट्रा आता गिफ्ट दिला सर्वांना, एक्स्ट्रामध्ये केक भरू सर्वांना परत नको. आम्ही व्हिडिओमध्ये बघणार तुम्ही काय केलं. हे बघा आमचं सकाळचं ब्रेकफास्ट. याला काय म्हणतात? घावणे. घावणे नाही, आंबोळी आणि चटणी. चला झाका त्याला, आंबोळी आणि चटणी. ओके, मॉर्निंग काय रात्र काय सर्व चालूच आहे. बनवा आणि खायला घाला. आणि इकडे काय ऍपल. आणि काकी काय करतात? वड्याचं पीठ ठेवते. कोंबडी वडे. अरे हा रे, आज कोंबडी वडे, चिकन पण आहे ना. बाप रे, कठीण आहे. हे व्हिडिओमध्ये बोलले का काव्याची आई आजी चांगली बोलतात बोलले. इकडे चहा बनते. आणि हे काय बनवलंय नवीन गाजर तुम्ही? नाही, ते फर्स्ट होतं ना. हा, ते पण दाखवलं. मग शेवटी दाखवायचं, मिस्टेक पण दाखवायची. आणि किती होतात बघा आंबट. ते होतं फर्स्ट टाइम ना, ते नाही असं होतं ना, ते होतं नंतर ऑइल ना, ऑइल खेचलं जातं पूर्ण पॅन मधलं. जर एक्स्ट्रा उरलेलं असेल ना, तर म्हणून ते येलो झालंय. बरोबर. आणि बघा थोडी कांद्याची गोण कमी होते, नारळ संपलेले आहेत. आणि दूध आणायला जायचं मला तर पटकन. हे बघा या एक्स्ट्रा मध्ये काकी आज झाकायला विसरतात आहेत. काय रे गडबड आहे ना. चटणी पाहिजे का त्यांना? हो, चटणी काय बोलले नाही, फक्त 2 आंबोळ्या नाही सांगितल्या. ओके ठीक आहे, एक्स्ट्रा मध्ये ना. पटापट आवडले वाटतं मम्मी, सकाळची भूक लागते ना. ठीक आहे, आंबोळ्या चालू आहे आणि इकडे काय काजल तुझं चालू आहे. हे पण आता गोल्डवाले उठले त्यांना ना, आता गोल्डमध्ये पण 4 जण आहेत आपले. चला चालू करा. झाली का? मस्त. म्हणजे मी जसं तुला शिकवलं तसं तू व्यवस्थित करते. सगळं आपल्याला काय नाही. तू घेतली सकाळची औषध घेतलीस? मम्मीची सकाळची बीपीची गोळी असते आणि मग ऍपल असते आणि मग पेस्ट बीज असते ना. ही 5वी चालली ना? 5वी चालली. सिल्वरवाल्यांना. गोल्डवाल्यांना 2 गेलेत ना. मला म्हणतोय तुम्ही चहा घेऊन याल ना, तेव्हा घेऊन या, पण ते चहा होईपर्यंत वेळ जाईल ना. गरम गरम घेऊन घेते. सिल्वरवाल्यांना पण चहा पाहिजे?
नाही त्यांचा हां त्यांचा चहा घेऊन येईल तेव्हा. हां तोपर्यंत लेट होईल. नको यायला वर. हां तोपर्यंत लेट होईल पण ते है ना. आणि गोल्डवाल्यांना कोरा चहा पाहिजे इकडे 2. हो. ठेवलंय थोडंसं. बघा कधी कधी काय असतं आमच्याकडे दूधवाला चहा असतो तो परत बनवावा लागतो म्हणून ब्लॅक टी परत बनते ना. हो. तर इथे बघा आपले जे गेस्ट होते सिल्वर रूममध्ये त्यांचंही आता चेकआउट आहे. येताना आपण दाखवलं होतं ना त्यांना. चला आता किती वाजले बघ 11:35 ना. त्यांची 12ची आपली ट्रेन आहे. आपण पोहोचू व्यवस्थित असा काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्हाला कसं वाटलं हो इकडे? खूप छान, खूप म्हणजे खूप छान. एकदम रिलीफ वाटलं, एकदम रिलॅक्स, मस्त. जेवण वगैरे पण खूप छान, वातावरण चांगलं आहे आणि तुम्हाला भेटून तर खूपच छान वाटलं एकदम. आणि बाकी स्टाफ वगैरे सगळं म्हणजे काय मायनस नाहीच आहे असं. खूप जेवढे सर्व आपण छान. चांगले तेवढे स्टाफ सुद्धा आहे, म्हणजे चांगलं हा, आहे. स्टाफ वगैरे सर्व चांगले, सर्व. काकी तमतेला भारी आहे. हा. चला मग आता आपण ह्यांना ड्रॉप करून येऊ का? येणारच ना परत तुम्ही? नक्की नक्की. आता ते तर जास्तच वेळ येतील आपल्याकडे. बाकी कुठे येईल? काजल आतमध्ये पाटी आहे ना. पाटी आहे ना. ओके ओके त्यांना बोलवा ना, कोण असेल स्टाफ वगैरे असेल ना अजून. आहेत ना. तर इकडे बघा आपण रत्नागिरी रेल्वे स्टेशनला पोहोचलो. आता गाडी कितीची आपली? बरोबर आता 5-10 मिनिटानंतर आपली गाडी आहे. तर इथे बघा आपल्या गेस्टला प्रॉपरली दाखवून आलो गाडी कुठे आहे आणि त्यांचं सीट आणि त्यांना कुठे लागणार आहे डब्बा. 13वा डब्बा आहे त्यांचा. मी त्यांना असंच विचारलं की तुमचा डब्बा कुठे लागेल. तर त्यांना माहीत नव्हतं. तिकडे कसं आपलं बोर्ड लागलेलं असतं रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. पहिली गाडी बघायची, नंबर बघायचा आणि सिटिंग अरेंजमेंट बघायचे कुठे आहेत. तिकडे आपल्याला लगेच समजतं मग खाली धावपळ होणार नाही. मग प्लॅटफॉर्म नंबर 2ला डब्बा नंबर 13 त्यांचा आहे. त्यांना पाठवलं, ते गेलं व्यवस्थित. आणि आता नेक्स्ट पिकअप होतं त्यांचं, पण आता पिकअप होतं पण ते लेट झालेत. 12ला त्यांचं पिकअप होतं इकडून, पण माझे दोन्ही काम एकत्र झाले असते पण ते नाही आहेत. तर 2ला येणार आहेत. आता मला जायचं आणायला चिकन, कारण त्यांची चिकन थाली आहे. चिकन आणि नारळ आणि काय बोलली दूध, या 3 गोष्टी मला आणायचे. बघा नारळ परवा 20 आणले होते ना, ते संपले. आता परत मला गावी कोण विकतात ना त्यांच्याकडून अशी परत 20-25 घ्यायचे.